नमो बुद्धाय. जय भीम. आत्ताचं अबक आहे. अबक क्रमांक 46, महामंगलसूत्र, भाग 24. नमो बुद्धाय. जय भीम. तथागत गौतम बुद्ध यांनी देव आणि मनुष्य यांच्या कल्याण करणाऱ्या कार्याची, कर्माची आणि कर्तव्यांची यादी सांगितली आहे. 23व्या मंगलमध्ये बुद्ध म्हणतात, व्यक्तीने स्वतःच्या व्यक्तिमत्वाला विनम्र बनवले पाहिजे. आपले चांगले शिक्षण, उत्तम धन, उत्कृष्ट शरीरयष्टी, रूपवान देह, चांगल्या कुळातला जन्म, जन्मजात श्रीमंती हे असे काही गुण आहेत की ज्यामुळे व्यक्ती मुजोर आणि अहंकारी होण्याचा संभव असतो. त्यासाठी व्यक्तीला विनम्र व्हावे लागेल. नम्र झालेली व्यक्ती दान करण्यासाठी उत्सुक असते. समाजाने दिलेले काहीही असो त्याची परतफेड करण्यास तो तयार असतो. त्याला वरील सर्व गोष्टीतील अनित्य भाव समजलेला असतो. एक उदाहरण देतो. जेव्हा सिकंदराचा मृत्यू होतो त्यापूर्वी आपल्या विश्वासू सहकार्याने त्याला सांगून ठेवलेले असते की माझ्या अंत्ययात्रेत माझी दोन्ही हाताची तळवे जनाजाच्या बाहेर काढून ठेवा. त्यामुळे लोक समजतील की सम्राट असून सुद्धा रिकाम्या हाताने गेला. पण हा झाला शेवटच्या क्षणी आलेला विनम्र भाव. पण बुद्ध पुत्र आणि पौत्रींनी आपल्या सामान्य आयुष्यातही सदोदित नियमित विनम्र भाव ठेवला पाहिजे. शेवटी बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे 23व्या मंगलनुसार आपणही विनम्र व्यक्ती व्हावे हीच सदिच्छा. साधू साधू साधू. अबक मिलिंद भागवत केदारे. आजची तारीख आहे 4/6/2022. धन्यवाद.